Hello friends, today we are going to learn My English book grade 1. Page number 26. Topic name is Fun with Sounds. Sounds. H L R S I. Look, listen and repeat. पहा, ऐका आणि मागोमाग बोला. So letter H. First letter H. H says ह. H sound मराठीमध्ये ह. HAT hat. Hat. HUT hurt. HEN hen. HILL hill. Hat टोपी. हट झोपडी. हेन कोंबडी. हिल म्हणजे थंड हवेचे ठिकाण. उंच बर्फाचे डोंगर. नेक्स्ट लेटर एल. एल सेज ल मराठीमध्ये ल. LAMP लॅम्प. LION lion. LOCK lock. LEMON lemon. L lamp दिवा. Lion सिंह. Lock कुलूप. Lemon लिंबू. L says ल. L. Next letter I. I says E. I. वर्ड मध्ये I हा लेटर आल्यावर आपण कसे बोलणार? E. इंजेक्शन. इंजेक्शन. पहा इथे I आला आहे, मग आपण I चा उच्चार काय करणार? E. इंजेक्शन. इग्लू. इग्लू. इंसेक्ट. इंसेक्ट. इंकपॉट. इंकपॉट. इंजेक्शन तुम्हाला माहीत आहे, डॉक्टर आपल्याला देतात. इग्लू म्हणजे एक गुफा. भुयार. भुयार. इन्सेक्ट किडा. लहान लहान किडे. झुरळ असे जे आहेत ते इन्सेक्ट. इंकपॉट पेनातली शाई. तर आय सेज ई. ई. नेक्स्ट लेटर आर. आर र. आर सेज र. RAT rat. RULER ruler. RING ring. ROSE rose. R वर्ड मध्ये आर आला की काय बोलणार? र. रॅट उंदीर. रूलर पट्टी. रिंग अंगठी. रोज गुलाब. नेक्स्ट लेटर एस. एस सेज स. वर्ड मध्ये एस आल्यावर काय बोलणार? स. SOAP सोप. सोप. SOFA सोफा. SOCKS socks. SUN sun. सोप साबण. सोफा खुर्ची. सॉक्स मोजे. सन सूर्य. S सेज स. ह्या पेजवर इथे तुम्हाला लेटर ट्रेस करायचे आहेत, पेन्सिलने गिरवा आणि इथे खाली वर्ड बनवायचे आहेत. जसे की पहा, BIT बीट. H HIT हिट. LIT लिट. SIT सीट. असे या सर्कलमधले शब्दांना IT जोडा.
आणि आणखी शब्द बनवा. सेम खाली पण SIP सिप, LIP लिप, TIP टिप, NIP निप अशा प्रकारे शब्द बनवा. Remaining new words you have to write. Thank you.